भात खाऊ केलं मी जेव्हा केलं तेव्हा तांदूळ आम्ही खाऊ केलेली आपण खाऊशिवाय काय दिसत नाही होय ना यायचं ताटावर बसायचं तुझी ननंद येणार तुला घेऊन जाणार तुझी ननंद येणार तुला घेऊन जाणार तू बहिणीला विसरून जाणार तुझा धीर येणार तुला घेऊन जाणार तुझा धीर येणार तुला घेऊन जाणार रिकाम्या तांदूळ निवड कडकड लाडू तांदूळ निवडतात तू घरा काय गो पहिलं जेवण कोण करू पुण्य जेवण करू काय तुमची आयडिया ओ पाटील गो पळता घरात लाडू लाडू बघूया हे बघा हे बघा हे बघा घरात पुण्याकने आपणाक एक एक लाडू घेऊन जाता हे बघा किती चॅप्टर आता बघा तो गुरुजींकडे जाणार तांदूळ निवडू होतो माझा काही नाही जेवण नाही झालं ही पण अजून तांदूळच निवडतं मरत कशा जेवण अजून करूच ह्या आधी जेव केला झाला वाटला त्या का सगळं माईक बंद केल्यावर एका वाटला झाला काय तुका सांग ना आम्ही थांबवलेला माका माहिती होतं नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करते आणि बऱ्याच दिवसांनी करत आहे तर मित्रांनो कसे सगळे मस्त मजेत ना असेच मजेत राहा आणि असेच आमच्या कलर्स ऑफ कोकणवरचे व्हिडिओ बघत बसा तर मित्रांनो आज आमच्या वाडीत लग्न इथेच पाटलांच्या घरात बघितलं असाल बरेचसे ते पाटील डान्सर पाटील ज्यांनी आपल्या शिगम्याच्या व्हिडिओत मावशीबाईचं काम केलं आहे नाटकात आणि त्यांच्या मुलीचं लग्न आणि तांदूळ निवडतात तुमका होयांचा आवाज येतच असत तर चला जाऊया आणि तिथली मजा मस्ती दाखवूया तर चला मंडळी सगळीजणं तांदूळ निवडतं तर सगळ्यांची व्हायचं गप्पा गोष्टी घेऊया हे बघा सगळी पुष्पा सगळी उभीच निवडा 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 काला झोपलेलं गो तेजू बसाल का निवड साक्षी फक्त खाऊ केलेला काय तेजू तू जेवण्या केलं की तांदूळ निवडून माझ्या गाणी ऐका म्हण ना एक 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 आता एक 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 कशी का नाही ना ती म्हणतली आता म्हणणार नाही की तू भात खाऊ केलं मी जेव्हा केलं तेव्हा पुण्य जेव केलं असताना खाया नाही आता एक एक म्हण ना अशी का आता एवढं तुझा आवाज ऐका निलं लाडू खाता तो घे आकडे बघ बारीक करून का बारीक करूनच खाता येऊ का एवढ्या म्हणतो की एवढे तू म्हणे कंटाळला आता बोंडा नंतर करणे एक म्हण बाबा आवाज ह्याच्यात गेलो खर्जात लागता
म्हण तू म्हण या मी एवढं काशीलंय एवढं तुझ्या इथं आवाज ऐका दारी होती अरबराई दारी होती अरबराई देवर खेळे सोनाली बाई देवर खेळे सोनाली बाई खेळता रांता रात्र झाली खेळता रांता रात्र झाली आमची कन्या चोरून नेली आमची कन्या चोरून नेली धावो धावो तिचे बापा धावो धावो तिचे बापा आता धावून काही करू आता धावून काही करू ज्याची होती त्याने नेली ज्याची होती त्याने नेली बाबा आणलं माईक मन आता याक म्हण घे म्हण नाही आता मन घे एवढं आग्रह आठव कसं तरी पाना खावा तुम्ही हा हा ना ही बघित रे की खा तू काय ना अरे नवरदेवा अरे अरे नवरदेवा एवढा का उशीर केला एवढा का उशीर केला तुझी तो तुझी पाशी तुझी तो तुझी पाशी बाप्पा यजमानी ओशीर बाप्पा एवढा कार्य सिद्धेशील एवढा कार्य सिद्धेशील अरे अरे नवरदेवा अरे अरे नवरदेवा सायला सरळ लावा पण लावलेला होता एका दिवसात गेला म्हणजे काढूता असतो टाकले कल पेटल आर्थिंग आज टाकलेली हो का तांदूळ निवडून आम्ही खाऊ केलेली आपण खाऊशिवाय काय दिसत नाही होय ना यायचं ताटावर बसायचं टाकते ना त्याच म्हणतो किती काय हसतेला लगेच तू म्हणी अगं महिन्याच्या काय त्या नाही तर काय हेरशी हा करू सांग नाही तर काय तुला सासू येणार तुला घेऊन जाणार तुला सासू येणार तुला घेऊन जाणार तू आईला विसरून जाणार ओढणी ओढून तू किती ओढणार ओढणी ओढून तू किती ओढणार तुझे सासरे येणार तुला घेऊन जाणार सदा तुझे सासरे तुला घेऊन जाणार तू बापाला विसरून जाणार ओढणी ओढून तू किती ओढणार ओढणी ओढून तू किती ओढणार श्रद्धा तुझे सासू येणार तुला घेऊन जाणार श्रद्धा तुझे सासू येणार तुला घेऊन जाणार तू आईला विसरू जाणार ओढणी ओढून तू किती ओढणार ओढणी ओढून तू किती ओढणार श्रद्धा तुझी बहीण येणार तुला घेऊन जा श्रद्धा तुझी नणंद येणार तुला घेऊन जा श्रद्धा तुझी नणंद येणार तुला घेऊन जाणार तू बहिणीला विसरून जाणार तुझा धीर येणार तुला घेऊन जाणार तुझा
रिकाम्या तांदूळ निघून कडकडी लाडू जमा केलं श्या. पुष्पा लाडू जमा करू गेलेला अशी एक श्या आणखी एक असा कवी असा म्हण गे वायरीर बसलं गे जमसण करणं श्या. आकडेन बघ आणि बारीक कर. माझी पूजा करू. रात्री फोन येत नका. चल गो म्हणूया ऐकलं तू एक तांदूळ निवडू केला मोबाईल वर काय करूचा माझी काय करूची बरोबर ना गोतेच ते सिरियस मूड मध्ये आहे साक्षीची म्हणजे बघ बघ तोंड बघ ती मला रडायला लागली साक्षीची हाऊस वाटाणे डाळ माझ्याने नको सगळेच निघायचा तो गुरुजींकडे जाणार तांदूळ निवडू तो माझा काय नाही
घे यात म्हणजे बघितलं तू घरात चाललं गेले तांदूळ निवडतात नी तू घरात काय गो पहिलं तांदूळ जेवण कोण करू पुणगे जेवण करू काय तुमची आयडिया ओ पाटी गो पळता घरात लाडू लाडू बघूया हे बघा घरात पुणग्याकने आपणाक एक एक लाडू घेऊन जाता हे बघा किती चॅप्टर आता बघा बघ अंत्यक नेता लाडू सकाळी चाय बरं का आवाजच झाला का जामसंड जामच झालो लाडू हात लाडू काय लवघेच्या सासन नसन ह्या करता निवड काय बघत पण तू निवड तू इंटरव्ह्यू घेऊ केलं की कसा काय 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 निवडतस ती कळाव नको होय तर तू डाळ तर सगळीकडे काय निवडीत नाही धोंडे असले तर काढता डाळ बाहेर फेकतात नाही धोंडे ठेवता घे म्हणी या मी रात्री तुझं डान्सचा गो जेवण नाही झालं बा अजून तांदूळच निवडतं मरत कशा जेवण अजून करूच ह्या आधी जेव केला झाला वाटला त्या का सगळं माईक बंद केल्यावर एका वाटला झाला काय तुका सांग ना आम्ही थांबवलेला माका माहिती होतं अण्णा दे लऊ धोयलांचा वारू लऊ धोयलांचा वारू धोयली नाली हो ताली आला तांदूळ निवडू शाली आली हो तांदूळ निवडू सगळ्यांनी रात्री वाटपा काढू घ्यावा जेवण झालं आता पुरे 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 झाला की तर काढू झोपक लागली पत्नी आम्हाला काय गे नाव सरळच घेवण्याचं नारळ माहिती पाठ करून वहीत तांदूळ निवडून झाले झाले सगळे झाले निवडून पण त्याला डाळ नाही डाळ भिजत घालूची हो भिजत नाही या पुष्पा आहे बघा पुन्हा माईक बंद झालं जेव केला आधी झाला काय वाटला त्या कदा बघा पिशवी आता सोडूक सांगता पुन्हा काय माहिती किती
उद्याची तयारी चालली ही बघा पूर्ण गजरो काढतो कोणा करते नवरे की तुका बघ काय काय आयडिया त्याची तुका सांगला एक गाणं म्हणतो नाही म्हणत हो ये रात्री म्हणणार आता पाठ करणार अंतो इल्यार म्हणणार आता उद्या उद्या नाही मुंबई गेली ना आता आत्ता काय आलं आत्ता काय आलं पान तोंडात घालताना हा तो सोबत तू पळालीच घेऊन रात्री आमच्या ते पण तास होते होय तर आज नाही दिसत एवढ्यात तू काही विचार ना मग पाना खाऊ गेलं की तांदूळ निवडून गेलं सांग ना पाना खाऊ गेली तर चला मंडळी तांदूळ निवडून झाले आणि आता जेवणाची तयारी चालली आहे पुण्यवाचनाच्या रात्रीच्या तर आता रात्री भेटूया तोपर्यंत असेच व्हिडिओ चालू राहतलेत आपले आणि ह्यो पण लग्नाचं तुमका व्हिडिओ बघूक मिळणार कारण आत्ताच एप्रिल चालू झालं म्हटल्यावर कोकणातील लग्न सुरू झाली असं म्हणतात म्हणजे कोकणात तसंच असता मार्च मे एप्रिल मार्च महिने येलो की लग्न गावातली चालू होतात तसंच या लग्न आणि सगळी तयारी चालली आहे तर चला भेटूया माझ्या आधी जाऊन केस कापूचे आहेत कारण उद्या लग्न त्यामुळे आता आधी केस कापूक जातं आहे आणि नंतर भेटूया तोपर्यंत बाय बाय